विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 8वी विषय इतिहास सविनय कायदेभंग चळवळ मुंबईत परदेशी मानवावर बहिष्कार टाकून जे आंदोलन करण्यात आले त्या आंदोलनाविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, परदेशी मालाची वाहने रस्त्यावरून जात होती आणि त्या ठिकाणी हे आंदोलन करते ती वाहने अडवत होती. त्या आंदोलनकर्त्यामध्ये बाबू गिनू सईद हा गिरणी कामगार आघाडीवर होता. त्याने मालाने भरलेली वाहने ट्रक अडवली. पोलिसांनी त्यांना सांगले तुम्ही रस्त्यातून बाजूला व्हा, परंतु त्या गोष्टीला बाबू गिनू यांनी नकार दिला. उलट ते ट्रकला रस्त्यावरती आडवे झोपले. पोलिसांनी त्यांना बाजूला होण्यासाठी सांगले, परंतु त्यांनी नकार दिला. शेवटी पोलिसांनी त्यांच्या अंगावरून ट्रक घालण्यास सांगले आणि या घटनेमुळे बाबू गिनू यांना त्या ठिकाणी हतात्म्य प्राप्त झाले. मित्रांनो, बाबू गिनू यांचे बलिदान व्यर्थ केले नाही, राष्ट्रीय चळवळीला त्यामुळे अधिकच प्रोत्साहन मिळाले. राष्ट्रीय चळवळ अधिकच जोमाने कार्य करू लागली. अशा प्रकारे आज आपण परदेशी मालावर बहिष्कार आंदोलन याविषयी माहिती पाहिली. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण महात्मा गांधीजी यांनी केलेला दांडी या ठिकाणचा मिठाचा सत्याग्रह, खान अब्दुल गफार खान यांनी केलेला सत्याग्रह, सोलापूर या ठिकाणी गिरणी कामगारांनी केलेला सत्याग्रह, सरोजिनी नायडू यांनी धारासना या ठिकाणी केलेला सत्याग्रह आणि आज आपण बाबू गिनू सईद या गिरणी कामगारांनी मुंबईत केलेला सत्याग्रह याविषयी माहिती पाहिलेली आहे. हे सर्व सविनय कायदेभंग करण्याचा काय उद्देश होता? तर इंग्रजांचे जे जुन्मी कायदे आहेत ते मोडणे आणि आपल्या देशाला संपूर्ण स्वातंत्र्य मिळवणे हा या सविनय कायदेभंगाचा उद्देश होता. तर विद्यार्थी मित्रांनो, मुंबईमध्ये कोणत्या मालावर बहिष्कार टाकण्यात आला? मुंबईत परदेशी मालावर बहिष्कार घालण्यात आला होता. परदेशी मालावर बहिष्कार आंदोलनामध्ये कोणाला मृत्यू आला? बाबू गिनू सईद यांना मृत्यू आला. सविनय कायदेभंग चळवळीचा मुख्य उद्देश काय होता? इंग्रज सरकारचे कायदे मोडणे व संपूर्ण भारत स्वतंत्र करणे. शाबास, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.